हाय व्ह्यूअर्स, आज आपण इथे मूग कसे मोड आणायचे ते मी सांगते। इथे मूग मी स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये 1 वाटी मूगसाठी इथे मी 2 ग्लास कोमट पाणी टाकलेले आहे। कोमट आहे आणि ह्याच्यामध्ये आपण आता 6 ते 7 तास मूग भिजत ठेवायचे आहेत। तर मुगापेक्षा बघा तुम्ही एवढंसं पाणी वर पाहिजे, बघू शकता। आता आपण हे झाकण ठेवून हे भिजत ठेवूया मूग। हे पहा 5-6 तास झालेले आहेत। आता आपले मूग आहे ना मोड येण्यासाठी एकदम तयार आहेत। हे पहा छोटे छोटे मोड असे बाहेर पण आलेले आहेत, तुम्ही बघू शकता। हे मी फक्त 5-6 तास पाण्यात ठेवले तरी ह्याला छान असे मोड यायला लागलेले आहेत। तर आता आपण हे फक्त मी 5-6 तास ठेवलेत। आता आपण हे चाळणीत काढून हे सगळं पाणी, संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे। अजिबात ह्याच्यात पाणी ठेवायचं नाहीये। हे पहा आता मी चाळणीमध्ये मूग काढून घेतलेले। ह्याचं 5 मिनिटं तरी आपण पाणी निथळत ठेवायचं आहे ह्याला चाळणीमध्ये आणि 5 मिनिटांनंतर ह्याच्यावर एक कापड टाकून झाकण ठेवून आपण हे रात्रभरसाठी ठेवून देणार आहे। आता आहे ना ह्याचं 5 मिनिटं आपण पाणी पूर्ण निथळून घेऊया। जर ह्याच्यात पाणी राहिलं, ओलावा जास्त राहिला ना तर जे मूग आहेत ना ते चिकट होतात आणि त्याचा एकदम कुबट वास येतो आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी बघाल तर त्याला मोड पण आलेले नसतात, पण पूर्ण मूग जे आहे ते चिकट झालेले असतात। तेव्हा पाणी काढणं खूप गरजेचं आहे। हे पहा आता आपलं पाणी निथळून झालेलं आहे मुगाचं। आपलं पाणी पूर्ण मुगाचं निथळून झालेलं आहे। तर आता आपण एक स्वच्छ रुमाल घ्यायचा आहे आणि ह्याच्यावरती अंथरून घ्यायचा आहे। हे पहा अशा प्रकारे आणि ह्याच्यावरती जे घट्ट झाकण बसन ते ठेवायचं आहे आणि सकाळी बघितलं की आपल्या मुगाला छान मोड आलेले असतील। तर आता आपण हे रात्रभरसाठी ठेवून देऊया। हे पहा व्ह्यूअर्स, आता सकाळ झालेली आहे। आपण बघूया आपल्या मुगाला मोड आलेत की नाही ते। हे पहा किती पाणी आहे ताटावर। हे बघा, बघू शकता तुम्ही किती सुंदर मोड आलेले आहेत आणि अजिबात मूग चिकट झालेली नाही। बघा अजिबात मूग जे आहे एकदम वेगळी चिकट अजिबात नाही। त्यामुळे जेव्हा तुम्ही मूग, मटकी कुठल्याही कडधान्य भिजवाल तेव्हा ते भिजल्यानंतर त्याचं पाणी निथळून व्यवस्थित काढायचं आहे, कमीत कमी 5 ते 7-8 मिनटं। त्याच्यामुळे काय होतं ना की चिकट होत नाही आणि कडधान्य खराब होत नाही, कुबट वास येत नाही। आता तुम्ही ह्याच्यापासून उसळ, सुकी भाजी, रस्सा भाजी काहीही बनवू शकता। हे पहा आपले मूग मोड आलेले मी घेतलेले आहे भाजीसाठी। इथं आहे एक मीडियम साईजचा टमॅटो, 5-6 हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता। आपण ह्याची भाजी बनवणार आहे। हे पहा इथे मी 2 चमचे तेल घेतले, त्याच्यात आपण 1 चमचा जिरी, 1 चमचा मोहरी टाकणार आहे। जिरे आणि मोहरी आपल्याला छानपैकी तडतडू द्यायची आहे। हे पहा जिरे मोहरी तडतडली आहे। आता आपण कढीपत्ता ॲड करूया, त्यानंतर ॲड करायची हिरवी मिरची, तुमच्याकडे कांदा अवेलेबल असेल तर तुम्ही तोही ॲड करू शकता। दोन टॅमॅटो ॲड केलेले आहेत, हे मीडियम साईजचे। 1 टॅमॅटो घ्या किंवा छोटे असतील तर 2 घेतले तरी चालतील। आता आपल्याला टॅमॅटोला छान मऊ करून घ्यायचं आहे। टॅमॅटो सोबत आपण मसाले पण ॲड करूया। इथं मी अर्धा चमचा हळद घेतली आहे, 2 चमचे कांदा लसूण मसाला, घरगुती काळा मसाला आहे 1 चमचा,
आणि टॅमॅटोसोबत हे पण मसाले परतले. हे पहा, टॅमॅटो मऊ झाला आहे छान आणि मसाले पण परतलेत आपण. तर आता आपण ह्याच्यात ॲड करायचे आहे मूग. जे मूग आपण घेतले होते ना, मोड आणले होते ते. आता हे छान आपण परतून घेऊया मसाल्यांसोबत. हे बघा, मीठ टाकून आपण छान अशी भाजी परतून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी मी टाकलेलं आहे. 1 ग्लास पाणी टाकून आता आपण ह्याच्यावरती छान असं झाकण ठेवायचं आहे आणि हे मूग शिजवून घ्यायचे आहेत पाणी आटेपर्यंत. तर आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. हे मूग आपल्याला हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायचे आहेत पाणी आटेपर्यंत. हे लगेचच शिजतात. हाय किंवा मीडियम फ्लेम ठेवा, पण लो ठेवू नका. हे पहा, आता 10 मिनटं झालेली आहे. 10 मिनटांमध्ये हे पाणी आटलेलं आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर आटवायचं आहे. लवकर आटलं तर लवकर चेक करायचं आहे 5 ते 7 मिनटांनीच. हे पहा, आता आपली मूग आहे ना छान शिजलेली आहे. आपण चेक करूया. हे पहा, हे पहा, एकदम छान शिजलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर शेवटी टाकायची कधीही, म्हणजे काय होतं, फ्लेवर पण तसाच राहतो कोथिंबीरीचा आणि कलरही हिरवा राहतो. आता ही भाजी आपली रेडी आहे. गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ केली आहे. आता आपण ही भाजी मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपली मुगाची भाजी कशी दिसतीये ना, टेस्टी यम्मी यम्मी. तर ही मुगाची भाजी तुम्हीही नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.